नक्कीच. तर मग आपण पुढच्या टप्प्यावरती जातोय, तर त्याच्यामध्ये मग या गुणातीत कसं होणं आहे आणि या त्रिगुणांना आपण काल जे बघितलेलं आहे. मग ज्या सत्व, रज आणि तम या गुणांमध्ये कशाप्रकारे व्यक्ती वागतायत, कशाप्रकारे मृत्यू झाल्यावर या व्यक्तींचं काय होणार आहे आणि त्यांच्या एकंदर सगळ्या भावनांचे आणि जे काही त्यांच्या मनाचे खेळ आणि जे काही त्यांच्यामध्ये होणाऱ्या त्या गुणांचा बदल आणि कशाप्रकारे रस्सीखेच होत असते. मग आपण जे शेवटी सर्वांनी जे चर्चा केली ज्याची, की खरोखर मग कुठेतरी सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता या गोष्टीला कशा प्रकारे जाणायचंय आणि मग सात्विकतेमध्ये सुद्धा कुठेतरी आत्मा बद्ध होतोय. तिथेही कुठेतरी या भौतिक जगामध्ये या सुखाने कुठेतरी तो बद्ध होतोय म्हणून त्याला या गुणातीत कसं न्यायचंय आणि म्हणूनच ते गुणातीत होणं भगवंतांनी त्यांचे गुण सांगितलेले आहेत. ज्या अकर्मी नारद मुनींचं आपण चित्र बघितलं, की अत्यंत शुद्ध भक्तीमध्ये जे आहेत आणि ज्यांनी या परम तत्वाला जाणलेले आणि त्याच भगवान पुरुषोत्तमांना आज आपल्याला अजून जाणून घ्यायचंय. ज्यांच्या विभूती आपण बघितलेल्या आहेत, कुठे भगवंतांना भजायचंय, कुठे भगवंतांना जाणायचंय. मग ज्या आपण ज्यांचे उदाहरणादाखल ज्या अभिव्यक्त सूची बघितल्या, की कुठल्या प्रकारे भगवंत दिसणार आहेत आणि कुठल्या स्वरूपामध्ये आहेत. मग ते सूचक अभिव्यक्ती आपण त्यांच्या बघितल्या, की कुठेतरी सूचक म्हणजे फक्त त्यांचं एक कुठेतरी उदाहरणादाखल म्हणून प्रत्यक्ष भगवंत सांगतात, की इतक्या अमाप विभूती आहेत, की मी एका अंशातून या विश्वाला व्यापलेला आहे. तर या विभूतींची काय आवश्यकता आहे असं अर्जुनाला भगवंताने विचारलंय म्हणूनच. कारण ज्या परमात्म्याला प्रत्येक सजीवांच्या हृदयामध्ये जो वास करतोय, त्या अधियज्ञाला आपण जाणायचं आहे. आणि म्हणूनच या परमात्म्याला जाणण्याचं जे ध्येय आहे, ते जो जाणतो आहे तोच गुणातीत होऊ शकेल. या ज्ञानाचं जसं आपण काल चर्चा केली आहे, की मग हे ज्ञान घेऊन काय करायचं? का आध्यात्मिक प्रवास करायचा आहे? हा काय जाणायचंय? का मग फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी आणि परमार्थ आपण म्हणतो, की फक्त तेवढ्या गोष्टीसाठीच साधायचंय, तर नाही. या कुठेतरी मीच्या पलीकडे जायचंय. आणि म्हणून ती सात्विकता कुठेतरी अजूनही मी मनामध्ये अडकलीये. तिथे कुठेतरी कृतज्ञतेची भावना व्यक्त करायला हवी. कुठेतरी ती कृतज्ञतेची भावना जोपासणं गरजेचं आहे. आणि म्हणून हे गुणातीत कसं होणं हे भगवंताला अर्जुनाने विचारलंय. आणि मग त्याच प्रकारे कशा प्रकारे तू स्वतःला त्या भक्ती सेवेच्या माध्यमातून म्हणून हे ज्ञान घेऊन, की मग तुला या भौतिक जगातून या बद्धतेतून मुक्त व्हायचंय, तर तुला निश्चित काय केलं पाहिजे? मग त्या भगवंतांना जाणायचंय. आणि म्हणूनच तो संबंध आपण जो बघितला, की आधीच्याही अध्यायांमध्ये, आजच्याही अध्यायांमध्ये आपण ते जाणणार आहोत, की भगवंतांचे आपण अंश आहोत. ममैवांशो जीव लोके. मग आपण त्या भगवंतांचे अंश एका अंशातून ज्यांनी व्यापलेलं आहे पूर्ण विश्व, त्या पुरुषोत्तमाला आपल्याला अजून सखोलपणे आज जाणायचं आहे. असा ह्या सुंदर पुरुषोत्तम योग आपण बघणार आहोत, की जिथे मग या भौतिक जगापासून अलिप्त व्हायचे म्हणजे नक्की काय व्हायचंय? मग बद्ध जीवातून नक्कीच बद्ध जीवनातून बाहेर पडायचंय. पण मग नक्की काय करायचं आहे हे हे भगवंत एका उदाहरणादाखल एका सुंदर अशी उपमा देऊन भगवंताने खूप सुंदर वर्णन केलेलं आहे त्याचं. आणि मग ह्या स्थलांतर मग कशा प्रकारे या माध्यमातून स्वतःला बाहेर काढून काय करायचं आहे. आणि मग कृष्ण भगवंत काय आहेत, मग या पुरुषोत्तमालाच पूर्णपणे जाणायचंय, की मी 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 त्याच्यापासून निर्मिलेला आहे. कुठेतरी अस्तित्व हे सेपरेट आहे. जशा प्रकारे आई आणि मूल, जसं मी पुढे जाऊनही त्याचा उल्लेख करेन, की आई मुलाला जन्म देते, त्याची नाळ बांधलेली असते, पण ज्या क्षणी मूल जन्माला येतं तेव्हा ते आईपासून दूर झालेलं असतं. आईला पूर्णपणे ते प्रेमात असते, काळजीत असते, परंतु ते अस्तित्व वेगळं असतं. आणि म्हणूनच त्याच प्रकारे ज्या प्रकारे आईचं मूल हे अस्तित्वाने वेगळं असतं, त्याप्रमाणेच आपण सेपरेट आहोत. परंतु कुठेतरी तो जो मूळ गुण आहे, तो आध्यात्मिक स्वभाव भगवंतांचा प्राप्त करायचा असेल, तर निश्चितच भगवंतांना जाणणं आवश्यक आहे. कारण जर जर त्या मला खूप सुंदर असं ती परत ती झाडाची आकृती इतकी सुंदर आहे कठोपनिषदामध्ये, की मग त्या त्या पक्षाला कळतंय का हो बाजूला परमात्मा, की ज्याचे आपण अंश आहोत. मग चांगले वाईट जी फळं खातोय ती चांगली वाईट फक्त ती खाण्यामध्ये तो आत्मा गुंतलेला आहे नुसता, की त्याला परमात्मा बाजूला आहे आणि तो सगळं निरीक्षण करतोय, सगळ्याचा आधारस्तंभ आहे. तो तिथे बाजूला बसून निश्चितच सगळं ऑब्झर्व्ह करतोय, निश्चितच सगळं बघतो आहे. परंतु त्या आत्म्याला काही घेणं देणं नाहीये त्याच्याशी, कारण तो स्वतः भौतिक जगामध्ये इतका गुरफटलेला आहे, की तो शरीर आहे, आत्मा नाही, याच भावनेमध्ये अजून जगतो आहे.
आणि म्हणून जे काल पांडुरंग प्रभूजींनी जे विचारलं की निश्चितच मग तो परिणाम का होतो, कारण त्या भौतिक जगतामुळे होतो. तो मूळ स्वभाव त्याचा निश्चितच खूप निर्मळ आहे आणि खूप आध्यात्मिक आहे, पण कुठेतरी त्या भौतिक जगामध्ये येऊन तो बद्ध झालेला आहे. जरी तो सात्विकतेमध्ये असला तरी तो कुठेतरी बद्ध आहे, कुठेतरी तो मीपणामध्ये अजून अडकलेला आहे, त्या सुखाने बांधलेला आहे. आणि राजसिक तर आपण बघितलं की जो वासनांच्या आहारी आहे पूर्णपणे. मग तामसिकता तर पूर्णपणे अज्ञानाच्या अंधकारामध्ये आहे. आणि म्हणून या सात्विक, राजसिक आणि तामसिक, मग या राजसिक, तामसिक तर म्हणजे आपण ज्याचा विचारही करू नये अशा वृत्ती आहेत, पण कुठेतरी सात्विकतेमधून मग त्या अकर्मी वृत्तीकडे, कुठेतरी त्या निष्काम वृत्तीकडे स्वतःला ऍटलिस्ट कुठेतरी त्या मार्गावरती कुठेतरी प्रयत्न तरी करणं निश्चितच गरजेचं आहे. आणि भौतिक सुखांचा लाभ घ्या हो. भौतिक सुखामध्ये, भौतिक जगात आहात म्हटल्यावर निश्चितच जे आलं ते ओघाने सगळं येतंय. परंतु कुठेतरी ती कृतज्ञतेची भावना मिसिंग आहे हो. कृष्ण मिसिंग आहे तिथे. आणि म्हणून त्या कृष्ण भावनेला जाणायचं. आणि म्हणूनच या कृष्ण भावनेतून पुढे कशा प्रकारे मग त्या पुरुषोत्तमांना आज आपण अजून सविस्तरपणे त्याविषयी जाणून घेणार आहोत. वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो. मग कृष्णापासून काय आहे, कृष्ण कशामध्ये आहे असं, या गोष्टीला आपल्याला पुरेपूर जाणायचं आहे. आणि मग ज्या वेदांत सूत्रांचा, मग मी म्हंटल जसं वेदांचा अंत हा भगवंत आहे. ज्यांनी वेदांना पठण केलंय परंतु कृष्णालाच जाणलं नाही, त्यांनी काय वेदांचा अभ्यास केलाय. मग या वेदांत सूत्रातल्या क्षर, अक्षर, अचल, अचल, मग जे आध्यात्मिक आहेत, भौतिक आहेत, या सर्व ज्या शक्ती आहेत, ज्या भगवंतांपासून आहेत, परंतु त्याच्याही पलीकडे या परा अपरा शक्तीचा या या क्षर, अक्षर या या कुठेतरी व्यक्तींच्या पलीकडे हा परमात्मा आहे. आणि म्हणूनच याच्यापेक्षा श्रेष्ठ असं दुसरं कोणी नाही. अशा या परमात्म्याला आपल्याला जाणायचंय. आणि ही खूप सुंदर अशी उपमा दिलेली आहे सुरुवातीच्या या श्लोकांमध्ये आपल्याला, कशा प्रकारे भौतिक जगाच्या या बंधनातून सुटण्यासाठी नक्की काय करायचं. आणि म्हणून भगवंतांनी खूप सुंदर उदाहरणात हे सांगितलेलं आहे. श्री भगवान वाच ऊर्ध्वमूलमध शाखम अश्वत्थम प्राहुरप्ययम छंदांसी यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, असा एक शाश्वत वटवृक्ष आहे ज्याचे मूळ वर आहे आणि शाखा खाली आहे आणि पाने वैदिक मंत्र आहेत. जो या वृक्षाला जाणतो तो वेदांना जाणतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून या वटवृक्षाला कुठेतरी वटवृक्षाची तुलना केलेली आहे आणि या वटवृक्षाची उपमा दिलेली आहे. जो वटवृक्ष अत्यंत अत्यंत त्याचं वेदांनी युक्त आहे तो, आणि इतकं त्याचं पवित्र असं स्थान आहे आणि त्याचं पावित्र्य इतकं आहे की मग त्याची जी पानं आहेत ती वेदांचे मंत्र आहेत, त्याच्या शाखा आहेत, त्याचं मूळ हे ब्रह्मसूत्र आहे आणि कुठेतरी या शाखा अत्यंत पसरलेल्या आहेत. परंतु हा हा जो शाश्वत वटवृक्ष आहे, या वृक्षाचं मूळ वर आणि शाखा खाली आहे. आणि मग असा वृक्ष कुठे दिसणार आहे बघा, की जो शाश्वत वटवृक्ष आहे तो कुठेतरी आध्यात्मिक आहे, परंतु त्याचं जे प्रतिबिंब आहे ते प्रतिबिंब कुठेतरी आपल्याला बघायचंय. आणि ते प्रतिबिंब म्हणजेच त्याच्या शाखा कुठेतरी खाली आहेत आणि त्याचं मूळ कुठेतरी वरती आहे. मग कुठे दिसेल हो असा वृक्ष तुम्हाला? कुठे दिसू शकेल असा वृक्ष? हो नक्की. प्राची माताजींना पण हँड रेज करून ठेवा. स्वाती माताजी तुम्हाला अनम्यूट करतील. नक्की मिळेल मान. अगदी काहीच हरकत नाहीये. हरे कृष्ण. मग काय काय वाटतं की असा वृक्ष कुठे दिसेल ज्याचं मूळ वरती आहेत आणि सगळ्या फांद्या खाली आहेत? नदी किनारी. अगदी बरोबर पांडुरंग प्रभूजी. पाण्यामध्ये. अगदी बरोबर स्वाती माताजी. निश्चितच. आणि म्हणून त्याचं प्रतिबिंब म्हणजे कुठेतरी या आध्यात्मिक शाश्वत वटवृक्षाचं प्रतिबिंब जे आहे ते हे भौतिक जग आहे. आणि म्हणून या भौतिक जगाची तुलना या वटवृक्षाशी कुठेतरी केलेली आहे, ज्या उलट्या म्हणजे त्या प्रतिबिंबित वटवृक्षाशी केलेली आहे, ज्याचं मूळ म्हणजे ब्रह्म आहेत आणि त्याची मुळं कुठेतरी वरती आहेत आणि शाखा खाली पसरलेल्या आहेत आणि त्याची पानं म्हणजे वैदिक मंत्र आहे. म्हणून मग या शाखा जसा जशा खाली जात आहेत तशा तशा खालचे ग्रह आहेत आणि वरच्या शाखा हे वरचे ग्रह आहेत. मग कुठेतरी हा जो सजीव आहे तो सजीव कुठेतरी जेव्हा या
फांद्यांवरून आणि या वेदांच्या मंत्रांना जाणून जर त्यांनी काही पवित्र कर्म केली तर त्याला वरच्या योनींमध्ये जन्म मिळतोय, आणि नाहीच तर तो खाली खाली त्या पशु योनीमध्ये जितकं खाली जाईल तितक्या त्या नरक योगामध्ये तो जातो आहे. आणि कुठेतरी ह्या सगळ्याचं प्रतिबिंब म्हणजेच हे कुठेतरी इच्छांमुळे आहे, कुठेतरी वासनांमुळे हे प्रतिबिंबित आहे. आणि म्हणून या भौतिक जगाला त्याप्रमाणे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. कशा प्रकारे त्याचं महात्म्य दिलेलं आहे बघा. की मग हरे कृष्ण माताजी, बघा कोणी हँड रेस केले आहेत, किरण प्रभूजींना सांगा, मग नंतर काही बाकीच्या. हरे कृष्ण किरण प्रभूजी. अजून दिसत हरे नाही. कृष्ण. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण गौरी. प्रभूजी. हरे कृष्ण. या वृक्षांच्या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा खाली आणि वर पसरलेल्या आहेत. त्याच्या डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषय आहेत व या वृक्षाची मुळे खालीही पसरलेली आहेत आणि ती मानव समाजाच्या सकाम कर्माशी बांधली गेली आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण हरे कृष्ण. आणि म्हणून मग बघा कशा प्रकारे ती मुळं वरती दिसतायत, मुळं पसरलेली आहेत, त्याच्या डहाळ्या सगळ्या सकाम कर्मांशी बांधल्या गेलेल्या आहेत. आणि कुठेतरी मानवाच्या, आणि म्हणून मानव मग एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर माकडाप्रमाणे त्याची गत झालेली आहे बघा. हो, मन माकडाप्रमाणे जसं एका विचारांवरून दुसऱ्या विचारांवर जात होतं, तसं ते तुम्हाला त्या दिवशी मी सांगितलं फलभू वैराग्य. आणि कुठेतरी पुढे जाऊन आपल्याला हे माकडाचं मन, मग कुठेतरी मनाची तुलना माकडाशी केली आहे, तसं कुठेतरी हे जे हॉपिंग म्हणजे कुठेतरी एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर सजीव जातोय, म्हणजेच त्या कुठेतरी त्या इच्छांमुळे मग कुठेतरी त्या एका जन्मातून दुसऱ्या जन्मामध्ये अशा 84 लक्ष योनींमधून जन्म घेतो आहे. आणि म्हणून कुठेतरी मग तो मानवी समाजाच्या सकाम कर्माशी ही मुळं बांधली गेलेली आहेत. ज्या फांद्यांची, ज्या मुळांची आणि ज्या पानांची, या सर्वांची तुलना कुठेतरी या सर्व गोष्टींची केलेली आहे. आणि म्हणून मग त्याला पूर्णतः जाणण्यासाठी कशा प्रकारे मग याचं खतपाणी घातलं जातं. मग या झाडाला, जशा खऱ्या झाडाला पाणी घातलं जातं मुळांना, तशा याच्या मुळांना काय घातलं जातं, तर याला त्रिगुणांचा प्रभाव, याला त्रिगुणांचं खत घातलं जातं आणि पाणी घातलं जातं त्रिगुणांच्या गुणांमुळे. आणि त्या गुणांमुळे कुठेतरी त्या वासना, इच्छा कुठेतरी जागरूक होत आहेत. आणि मग त्याचेच परिणाम म्हणून मग इतर जन्मांमध्ये आणि अनेक जन्म, एका जन्मातून हा आत्मा दुसऱ्या जन्मामध्ये, मग तो देह एक टाकून दुसऱ्या देहामध्ये प्रवेश करतो आहे. आणि म्हणून या सर्व गोष्टींना जाणण्यासाठी या कुठेतरी वटवृक्षाला जाणायचं आहे. म्हणजे या आध्यात्मिक वटवृक्षाचं प्रतिबिंब हे भौतिक वटवृक्ष आहे. कुठेतरी जे पाण्याच्या, एखाद्या कुठल्याही पाण्याच्या ठिकाणी आपल्याला निश्चितच दिसेल. मी कोणाला अनम्यूट करू शकते का? गौरी माताजींना मी अनम्यूट करू? एक मिनिट. हा, हरे कृष्ण गौरी माताजी. हरे हरे तुम्ही कृष्ण. होस्ट केल्याशिवाय मला नाही करता येणार माताजी. मी होस्ट करते करा. माताजी, मी हरकत झाली नाही. अनम्यूट. अनम्यूट झाले. ओके. मी करते स्वाती माताजी, मधून एक दोन ओके. श्लोकांसाठी मी करते. ठीक आहे. ओके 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 ओके. जय हरे माताजी. कृष्ण. हरे कृष्ण. वाचा गौरी माताजी. हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण. 15.3 आणि 4. या वृक्षाचे वास्तविक रूप या जगतात अनुभवता येत नाही. याचा आदी अंत आधार कोणीही जाणू शकत नाही. परंतु मनुष्याने खोलवर मुळे गेलेल्या या वृक्षाला निश्चयाने अनासक्ती रूपी शस्त्राद्वारे छेदून टाकले पाहिजे. त्यानंतर मनुष्याने असे स्थान शोधावे की ज्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा परतावे लागत नाही. ज्या परमपुरुषाकडनं अनादी काळापासून सर्व गोष्टींचा प्रारंभ आणि विस्तार झाला आहे, त्या परमपुरुषाला त्या ठिकाणी शरण गेले पाहिजे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. आणि म्हणून मग या वृक्षाचं जे शाश्वत रूप आहे ते या भौतिक जगामध्ये निश्चितच अनुभवता येत नाही. कुठेतरी त्याचा आदी अंत आणि आधार हा जाणू शकत नाहीये. या भौतिक जगात जो बद्ध झालेला आत्मा आहे तो निश्चितच हे जाणू शकत नाहीये. परंतु मनुष्याने जर या खोलवर गेलेल्या मुळांना, कुठेतरी मुळं जी खोलवर गेली आहेत त्याला फक्त मग ती जाळून नुसती उपयोग नाहीये किंवा ती मनातनं फक्त काढून टाकली आहे, अशा प्रकारे न करता कुठेतरी ती छेदली गेली पाहिजे. ते विचारांना फक्त टाकून देऊन उपयोग नाहीये. कुठेतरी त्या मुळांना फक्त आपण म्हणतो ना की त्याचा त्याग केला आहे किंवा ती मुळं तिथल्या तिथेच पडून राहिली, तर कशा प्रकारे झाडाचं मूळ कापलं जातं त्या प्रकारे मनुष्याने या खोलवर गेलेल्या या भौतिक जगामध्ये जी मुळं खोलवर गेली आहेत ती आसक्तीची कुठेतरी मुळं आहेत. आणि म्हणून या आसक्तीला कुठेतरी छेदायचं.
आणि म्हणून या अनासक्त रूपी मग कशा प्रकारे छेडायचंय, कशा प्रकारे तर ज्ञानरूपी शस्त्राने छेदायचंय. ज्ञान घेऊन मग हे ज्ञान कशाचं घ्यायचंय की ज्या परमात्म्याचे आपण अंश आहोत. आणि मग कशा प्रकारे एका उत्तम गुरुकडून याची महती जाणून घ्यायची आहे. आणि ती अनासक्ती साधण्यासाठी कुठेतरी भक्ती सेवेमध्ये म्हणून एक उत्तम भक्त हा उत्तम जो डिवोशनल जो प्रत्यक्षपणे भक्ती सेवेमध्ये गुंतलेला आहे, ज्याने कृष्ण भावनेचा स्वीकार केला आहे आणि त्याने मनुष्याने मग असं स्थान शोधावं की पुन्हा त्याला या भौतिक जगामध्ये परतून यावं लागणार नाही. कारण कुठेतरी ते छेदणं आवश्यक आहे, कुठेतरी त्याचा त्याग करणं, कुठेतरी मुळापासून ते कापून टाकणं हे गरजेचं आहे. आणि म्हणूनच त्याचा नुसता त्याग करून आणि त्या फळांचा त्याग करण्याची ती कुठेतरी वृत्ती वाढवण्यासाठी त्या अनासक्त रूपी शस्त्राद्वारे त्याला छेदून टाकले पाहिजे. ज्या परमपुरुषाकडून आधी काळापासून सर्व गोष्टींचा प्रारंभ की ज्यांनी याची उत्पत्ती केलेली आहे, ज्या भौतिक प्रकृतीची ज्याने उत्पत्ती केलेली आहे, त्या परमपुरुषाला निश्चितच इथे कुठेतरी शरण गेलं पाहिजे. आणि म्हणून त्या परमात्म्याला जाणायचंय. न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यदत्वा न निवर्तन्ते तत्धाम परमं मम. वाचा स्वाती माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. त्या माझ्या परमधामाला सूर्य, चंद्र तसेच अग्नी किंवा वीज प्रकाशित करीत नाही. जे त्या धामाला पोहोचतात ते पुन्हा या भौतिक जगतात परत येत नाहीत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ज्या जगामध्ये जिथे आपण बघितलं आधीच्याही अध्यायांमध्ये उल्लेख झालेला होता की जिथे मग इतका आनंद आहे की ती सच्चित तो आनंदमय कोश आहे. आणि म्हणूनच त्या सच्चित आनंदमय की जिथे आपण त्या गोप गोपिका बघितल्या, अनेक दृश्यांमध्ये आपण बघितलं की किती किती निर्मळ असं आणि किती पवित्र वातावरण आहे. अशा या गोलोक धामामध्ये या परमधामाला कुठल्याही सूर्यचंद्राची की जिथे या भौतिक प्रकृतीला कुठेतरी जो प्रकाशित करतो तो सूर्य असतो, चंद्र असतो रात्री होणारा, अशी कशाचीही आवश्यकता नाही. कारण सगळं जे तेज येतंय, जो प्रकाश येतोय तो प्रत्यक्ष भगवंतांपासून आहे. म्हणून कुठल्याही अग्नीची, विजेची इथे कुठलीच गरज नाही. जो प्रकाश आहे तो भगवंतांपासून परिवर्तित होतोय आणि भगवंतांपासूनच येतो आहे. आणि जे या धामाला पोहोचतात ते निश्चितच मग हा जो लिव्हिंग आपण सजीव बघतोय तो कुठेतरी जो परम धामाला पोहोचतोय तो निश्चित परतून येणार नाही. हे निश्चित आहे. कारण हा जीव कुठेतरी जाणायला पाहिजे. या जीवाने या परम तत्वाला कुठेतरी जाणायचंय. आणि मग या परम तत्वाला जाणायचंय म्हणजे काय हो, कशाचे अंश आहोत. जसं मी आधी उल्लेख केला की ममई वांशो जीव लोके जीवभूतः सनातनः मनःषष्ठानी इंद्रियाणी प्रकृती स्थानी कर्षती. हरे कृष्ण प्रभुजी. किरण प्रभुजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहे. बद्ध जीवनामुळे ते मनासहित 6 इंद्रियांशी कठीण संघर्ष करीत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंतांचे हे भगवंत जिथे आपण म्हटलं की हा परमात्मा बघतोय, मग जी इंद्रिय आहे, जी आपली ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रियांना मिळून ज्या सर्व इंद्रियांना मिळून बद्ध जगातील जीव माझे सनातन अंश असले तरी ते बद्ध जीवनामुळे कुठेतरी भौतिक जगामध्ये आणि या भौतिक प्रकृतीमध्ये अडकल्यामुळे ते मनासहित या इंद्रियांबरोबर कठीण संघर्ष करत आहेत. मग कुठेतरी ज्या इच्छांमुळे, ज्या वासनांमुळे एका एका जन्मातून दुसरा जन्म, दुसऱ्या जन्मातून तिसरा जन्म आणि अशा प्रकारे त्या वासना, इच्छा कुठेतरी संपत नाहीये. कारण मग लक्षच नाहीये त्या परमात्म्याकडे. कारण तो आध्यात्मिक स्वभाव विसरलोय हो. त्या कृष्णालाच विसरले आहे. त्या योग मायेमध्ये कोणीच रममाण होऊ शकत नाहीये. कारण त्या भगवंताला जाणलं नाहीये. त्या कठीण गोष्टींची मग संघर्ष, कारण मग त्या संघर्षाला सतत तोंड द्यायला लागतंय. आणि म्हणून कुठेतरी या प्रतिकात्मक असं कुठेतरी दाखवलेलं आहे की या ठिणग्या ज्या आहेत त्या कुठेतरी त्या संघर्षाच्या ठिणग्या आहेत. ज्या प्रकारे आपण ते वेल्डिंग करताना बघतो की कशा ठिणग्या उडत असतात, मग कशा प्रकारे तो संघर्ष त्या प्रखरतेला कुठेतरी संघर्षाने तो इंद्रिय तोंड देत आहेत. कारण तो कुठेतरी बद्ध जीव आहे. शरीरम यदवाप्नोति यच्चाप्युत्क्रामनीश्वरः गृहीत्वैतानि संयाति वायुर्गंधानि वाशियात. मी जरा या माताजींना अनम्यूट करते ना. सेजल माताजी. हरे कृष्ण. सेजल माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी, तुम्ही अनम्यूट होऊ शकताय.
हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. वाचा माताजी. अध्याय 15 श्लोक 8. ज्याप्रमाणे वायू आपल्याबरोबर गंध घेऊन जातो, त्याचप्रमाणे भौतिक जगतातील जीव आपल्याबरोबर जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातो. अशा रीतीने तो एक प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरे शरीर धारण करण्याकरिता पहिल्या देहाचा त्याग करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे हवा बघा, वाऱ्याचं उदाहरण दिलेलं आहे. मग या आत्म्याला कशाचंही जे आपण आश्चर्य वाटत नाही असं म्हणतो ना, तर कशा प्रकारे हा हवा, आता तुम्ही एका ठिकाणाहून चालले आहात बरं का, आणि मग तुम्हाला कुठेतरी गुलाबाचा सुगंध येतोय आणि त्या गुलाबाच्या सुगंधाच्या त्या त्या वाटेने तुम्ही चालले असताना मग कुठेतरी तुम्हाला ती गुलाबाची बाग दिसते आणि मग त्या सुगंधित बघा ही अशी फुलं दिसतात आणि त्या सुगंधाचा इतका तो सुगंध अगदी जवळ जवळ येताना इतका तीव्र होत जातो, परंतु कुठेतरी मग त्याच्या पुढे गेल्यानंतर त्या हवेतला तो सुगंध विरलेला असतो. कारण पुढे जाऊन मग कुठेतरी त्याच्यामध्ये मागमूसही नसतो. त्या हवेमध्ये तात्पुरता तेवढा तो सुगंध असतो. पुढच्या वाटेला लागल्यानंतर तो सुगंध तुम्हाला पुन्हा येत नाही. त्याचप्रमाणे भौतिक जगतातील हा जीव आपल्या बरोबर जीवनातील विविध संकल्पना बरोबर, कारण का कुठेतरी मी देह आहे, मी आत्मा नाही, या संकल्पनेशी तो निगडीत असतो आणि म्हणूनच कुठेतरी तो जो सजीवाचं शरीर धारण करतो आणि मग सजीवाचं शरीर धारण केल्यानंतर जेव्हा तो जीर्ण होतो देह, तो देह ठेवून मग त्या जबाबदाऱ्या, मग ज्याच्याशी निगडीत ज्या काही गोष्टी असतील तो जीव तो करत असतो. परंतु पुढे जाऊन जेव्हा मग तो देह जीर्ण होऊन मग त्याला कुत्र्याचा जन्म मिळतो, मग त्या कुत्र्याच्या जन्मामध्ये त्याला फक्त भॉ भॉ करणं एवढं माहिती असतं. म्हणजे त्या आंतरिक मनाच्या, कुठे त्या अंतरंग मनाच्या ज्या मन, बुद्धी आणि अहंकार याच्या सहित ज्या संकल्पना असतात त्या कुठेतरी तो एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातो. परंतु तो एक प्रकारचा धारण करतो, शरीर धारण करतो आणि पुन्हा ते शरीर टाकून दुसरं शरीर धारण करतो. ज्याप्रमाणे त्या हवेने जसं तिकडचा सुगंध ठेवला आणि पुढे जाऊन आपल्या अनेक, मग तिथे कुठेतरी वाईट दुर्गंध येत असेल, मग कुठल्याही त्या सुगंधाला जसं ती हवा घेते, त्याप्रमाणे या देहाचं आहे की त्या देहाला सुद्धा मग एका भावन संकल्पनेतून दुसऱ्या संकल्पनेमध्ये दुसरं शरीर धारण करता पहिल्या देहाचा त्याग करायला लागतो. म्हणजे ही संकल्पना त्या देहातली जाते बघा, त्या आत्म्यामध्ये. म्हणून हा आत्मा जो चिरंतन आहे, जो आत्मा ज्याला आश्चर्य नाहीये तो देहातून एका दुसऱ्या देहात गेला तरी, कारण तो अविनाशी आहे. परंतु ज्या संकल्पना आहेत त्या संकल्पना हा देह मग त्याच्याबरोबर जी ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रिय जे निर्जीव शरीर झालेलं असतं हो, ज्या शरीराने तो आत्मा निघून गेलाय, तेव्हा जे काही दिसतं ते फक्त ते पंचतत्वांनी बनलेलं आणि ती फक्त इंद्रिय आणि ते ऑर्गन्स आपल्याला ते शरीर एक दिसत असतं, जे कुठेतरी अशाश्वत असं शरीर असतं. कुठेतरी त्या शरीराला फक्त त्या देहाला बघत असतो, त्याच्या संकल्पना मग त्या दुसऱ्या देहामध्ये घेऊन गेलेल्या असतात, परंतु त्याने धारण केलेलं शरीर असतं ते वेगळं असतं. हे कुठेतरी समजून घ्या, कारण या परमात्म्यालाच जाणायचंय. मग त्या परमात्म्यापासूनच त्या आत्म्याचं कुठेतरी जाणणं गरजेचं आहे. मग ज्याप्रमाणे वायू, मग इथे ही संकल्पना फक्त लक्षात घ्या की ममई वांशो जीवलोके, जे आपण आधी बघितलं की ज्या प्रकारे संघर्ष करतोय, कारण अजून त्या परमात्म्याला जाणलेलं नाहीये. मग पुढे जाऊन या संकल्पनेतून आपल्याला जाणायचं आहे बघा. हरे कृष्ण. स्वाती माताजी वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. वाचा, तुम्ही वाचा. मधून मी कुणाला देते माताजी, मधून मी अनम्यूट करतो. हरे कृष्ण. 15.9. अशा प्रकारे जीव दुसरे स्थूल शरीर धारण करून मनाशी केंद्रित झालेली कान, नेत्र, जिव्हा, नाक आणि स्पर्श इत्यादी विशिष्ट प्रकारची इंद्रिये प्राप्त करतो. अशा रीतीने तो एका विशिष्ट प्रकारच्या इंद्रियाविषयी समूहाचा उपभोग घेतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच बघा, ज्या प्रकारे मी सांगितलं की कुठेतरी तो इंद्रिय समूहाचा, म्हणजे त्या इंद्रिय विषयाशी निगडीत, जसं आपण म्हटलं सजीवाचं, मग कुठेतरी माणसाचं, कुत्र्याचं, मांजराचं, उंदराचं, अशा प्रकारे प्रत्येक इंद्रिय विषयांचा, मग त्या इंद्रियांपासून ज्या काही संकल्पना आहेत त्याचा कुठेतरी ते कुठेतरी मन, बुद्धी आणि अहंकार ज्या संकल्पना असतात त्या कुठेतरी उपभोग घेत असतात. तो आत्मा उपभोग घेत असतो. म्हणजे तो त्याने दुसरं शरीर धारण
धारण केलेलं असतं आणि म्हणून मनाशी निगडीत झालेली, केंद्रित झालेली कान, नाक, जिव्हा, नाक, स्पर्श इत्यादी विशिष्ट प्रकारची इंद्रिय तो प्राप्त करतो. म्हणजे त्या प्रकारच्या देहाला, एका देहाला टाकून तो दुसऱ्या देहाची प्राप्ती करतो आणि मग त्या इंद्रिय विषया समूहांचा तो उपभोग घेत असतो. आणि हे सगळं का होतंय बघा, की ज्या आधीच्या आपण बघितलं की कशा प्रकारे एका फांद्यांवरून दुसऱ्या फांद्यांवरती तो हॉपिंग करतोय, उड्या मारतोय, कारण कुठेतरी एका शरीराला टाकून दुसऱ्या शरीराला दुसरं शरीर धारण करतोय. आणि ही संकल्पना कुठेतरी जाणून घ्यायची की ज्याने या परमात्म्याला जाणलेलं नाही, जो आत्मा या परमात्म्याला जाणू शकत नाहीये, तिथे कुठेतरी मग या देहाची, या एका देहातून दुसऱ्या देहामध्ये त्याचं स्थलांतर होतं आहे. आणि म्हणून हा सजीव कुठेतरी त्या भौतिक जगामध्ये अडकून फक्त त्या देहधारी संकल्पनेशी निगडीत आहे आणि म्हणून तो कुठेतरी उपभोग घेत असतो. उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणान्वितं विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण. जीव आपल्या देहाचा त्याग कसा करतो, तसेच प्राकृतिक गुणांच्या प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारच्या देहाचा उपभोग घेतो हे मूर्ख लोक जाणू शकत नाहीत. परंतु ज्याला ज्ञानचक्षु आहे तो हे सर्व पाहू शकतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण प्रभुजी. मग हे मूर्ख, जसं मी आधीही उदाहरण दिले होते की प्रभुपादांनी त्यांना मूर्ख की जे अज्ञानामध्ये आहेत, जे जीव जो आपल्या देहाचा त्याग कसा करतो, मग ज्याने हा देह, मग आपण शरीर नाही आत्मा आहोत, यांनी जी भावना, जी आत्मसाक्षात्कारी भावना, ज्याला हे सेल्फ रिअलायझेशन झालंय, ज्याला हा आत्मसाक्षात्कार झालेला आहे, आणि कशा प्रकारे आपण जर या इंद्रिय, आपण या त्रिगुणांच्या प्रभावाखाली आहोत आणि मग कशा प्रकारे या प्रभावामुळे आपण दुसऱ्या देहाचा उपभोग, कारण त्या प्रभावांमुळे कुठेतरी इच्छा आहेत, कुठेतरी वासना आहेत, आणि त्या वासनेमुळे काय होतंय, कुठेतरी त्या देहाला, जसं मी फिशिंगचं उदाहरण दिलं की प्रभुपादांनी सांगितलं फिशिंग करणारी लोक आहेत म्हणजे यांना निश्चितच पुढच्या जन्माची तयारी करतायत. म्हणजे ज्या भावना, ज्या भरत महाराजांची आपण कथा ऐकली की ज्यांनी हरिणमय झालं होतं, त्यांचं शरीर पूर्ण, ज्यांचं जग पूर्ण हरिणमय झालं होतं, त्यांना पुढचा जन्म हरणाचा मिळाला, कारण कुठेतरी मनामध्ये भावना त्या होत्या आणि म्हणून तो पुढचा जन्म निश्चित करत असतो. परंतु हे कळायला तो अज्ञानी माणूस मूर्ख असतो, त्याला हे कळतच नाही तो कुठल्या देहाची प्राप्ती करणार आहे किंवा काय करणार आहे, कारण तो त्या देहरूपी भावनेमध्येच जगत असतो, कारण त्याने त्या ज्ञानाला संपादन केलेलं नसतं. आणि म्हणूनच आपण या उदाहरणादाखल आधीही याचा उल्लेख केला होता की कशा प्रकारे अज्ञानी व्यक्ती हे जाणू शकत नाही, कारण आता एखादी कार खराब झाली तर निश्चितच ती कार तो माणूस जाणू नाही शकणार, पण तो जर त्या कारला गॅरेजमध्ये घेऊन गेला तर ज्याला त्या कारचं फॉल्ट माहिती आहे, ज्याला त्याच्याबद्दल जे ज्ञानाचे चक्षु आहेत, मग ज्याच्याबद्दल त्याला ते ज्ञान आहे, तो निश्चितच जेनो काम तेनो थाय, आपण जे म्हणतो की म्हणून ज्याचं ज्ञान ज्याला आहे तो निश्चित हे जाणू शकतो. आणि त्याच आधारे हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे की म्हणून हे ज्ञानाचे चक्षु आवश्यक आहे आणि म्हणूनच या ज्ञानाच्या चक्षुंनी आपल्याला हे ज्ञान संपादन करायचं आहे. काल जसं आपण बघितलं की हे ज्ञान आपण का घेतोय, कारण या भक्ती योगानंतर पुन्हा या ज्ञान योगाची का आवश्यकता आहे, कारण कुठेतरी या ज्ञान योगाला साधून ज्या उत्तम गुरुकडून सर्व माहिती घेऊन आणि सर्व ज्ञानाची, की मग हा देह काय आहे, मी कोण आहे, माझं काय होणार आहे मृत्यूनंतर, हे ज्याला जाणण्याची उत्सुकता आहे, तो निश्चितच कुठेतरी या भावनेमध्ये स्वतःला प्रगत करू शकतो. पण ज्याला काही पडलीच नाहीये हो, की काय होतंय ते होऊ दे, जे आहे ते माझं आहे आणि मीच उपभोगतो आहे, हे माझ्यापासूनच आहे आणि जे काही होईल ते होईल, मग त्या भौतिक जगामध्ये गुरफटून घेतलंय स्वतःला, आजचा दिवस येतोय, मला याचा उपभोग घ्यायचा आहे, मी याचा आनंद घेणार आहे, कुठलीही कृतज्ञतेची भावना मिसिंग आहे तिकडे, मग कारण कुठेतरी ज्ञानाचाच अभाव आहे. मग त्याला मूर्ख व्यक्ती म्हटलंय मग प्रभुपादांनी, कारण मग कुठेतरी तो फक्त अज्ञानामध्ये स्वतःला, मग जो मी म्हणेन तीच पूर्व दिशा आणि मी म्हणेन तेच शास्त्र, मी म्हणेन तसंच तर्कवाद, मी म्हणेन तेच तत्वज्ञान, हे सर्व जाणणारा जो असतो त्याला निश्चितच त्या आत्मसाक्षात्काराची जाणीव होऊ शकत नाही. कोणी हा ड्रेस केला आहे? प्राची माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. वाचा माताजी, दोन्ही अद्वैत वाचा. जगतात
15.11 प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगीजन हे सर्व स्पष्टपणे पाहू शकतात, परंतु ज्याचे मन अविकसित आहे आणि ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही ते प्रयत्न करूनही काय घडत आहे हे जाणू शकत नाही. 15.12 अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते आणि चंद्राचे व अग्नीचेही तेज माझ्यापासून उत्सर्जित होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण, धन्यवाद. आणि म्हणून मग जे चित्र दिसतंय आपल्याला, ह्या चित्रामध्ये कोण आहेत म्हणजे हे चैतन्य महाप्रभू. आणि ज्या गोस्वामींना ज्यांनी खूप सुंदर ईशोपनिषदामध्ये आणि नेक्टर ऑफ डिवोशन जे रूप गोस्वामींनी लिहिलंय, की ज्याला म्हटलंय की काय म्हटलंय त्याला, चरितामृत, म्हणजे ज्याच्यामध्ये ब्रह्मसंहितेमध्ये आणि अनेक उपदेशांमृत, जे उपदेशांमृत म्हणजे नेक्टर ऑफ डिवोशन, नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन आहे, आणि या रूप गोस्वामींनी जे लिहून ठेवलेलं आहे ते भक्ती रसामृत सिंधू. इतकं सुंदर त्याचं विश्लेषण केलेलं आहे हो, की ज्या चैतन्य महाप्रभूंना मग स्वतःच सर्व, की जे मिनिस्टर होते हे गोस्वामी, की ज्या महाप्रभूंच्या काळामधील यांची गोष्टी आहेत, आणि ज्या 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 मिनिस्टरशिपची त्यांनी त्याग करून कुठेतरी स्वतःला चैतन्य महाप्रभूंना जोडलेलं आहे आणि त्यांच्याशी ते निगडीत झालेले आहेत. कशा प्रकारे त्यांनी त्यांच्यापासून ज्ञान घेतलेलं आहे. मग हे ज्ञानाचे चक्षु कुठेतरी त्यांच्या चैतन्य महाप्रभूंना होते, त्यांनी त्यांना ज्ञान दिलेलं आहे. आणि म्हणून जे प्रयत्न करणारे, म्हणून जे आजूबाजूला आपल्याला जे गोस्वामींचं सगळं दिसतो आहे, सगळा वावर दिसतो आहे, आणि सर्वजण जे बसलेले आहेत ते चैतन्य महाप्रभूंकडून, या योगीजनांकडून, या महात्म्या जनांकडून त्या आत्मसाक्षात्काराविषयी जाणून घेत आहेत. कारण ज्यांना प्रत्यक्ष, मग ज्या गुरूंना प्रत्यक्ष दृष्टांत झालेला असतो, आणि चैतन्य महाप्रभू हे तर प्रत्यक्ष कृष्णाचे अंश, प्रत्यक्ष कृष्णाचे अवतार, की ज्याचा आधीही मी उल्लेख केलेला आहे, की ज्या राधा राणीचं तत्व म्हणजे त्या निव्वळ त्या भक्ती रसाला जाणण्यासाठी प्रत्यक्ष कृष्णाने हे रूप घेतलेलं आहे. आणि म्हणूनच त्या आत्मसाक्षात्कारी भावनेला हे योगी जनच जाणू शकतात. आणि म्हणून ज्यांना हा आत्मसाक्षात्कार झालेला नाहीये, कुठेतरी मन अविकसित आहे, कुठेतरी विचलित मन आहे, ते प्रयत्न करूनही हे काय घडतं आहे ते जाणू शकत नाही. कारण त्या ज्ञानाला त्यांनी संपादन करण्याचा प्रयत्नही केलेला नाहीये. कुठेतरी फक्त मी शरीर आहे, मी शरीर आहे एवढ्याच संकल्पनेशी ते निगडीत आहे. ज्या भगवंताला, ज्या परमात्म्याला जाणण्याचा प्रयत्न केलेला नाहीये, ज्याच्यापासूनच मग जसं आपण म्हटलं विश्वरूप दर्शन, जे हजार सूर्य अवकाशामध्ये एकाच वेळी उगवले तरी ते इतकं प्रखर तेज आहे, की ही सगळी उष्णता, विश्वरूपामधली सगळी विश्वातली उष्णता जणू काही भगवंतांपासून आहे. आणि म्हणूनच या सूर्याचं, चंद्राचं तेज हे प्रत्यक्ष भगवंतांपासून आहे. म्हणून या वेदांत सूत्राला कुठेतरी आपण जाणणार आहोत. आता गामाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा उष्णामि चौषधिः सर्वा सोमो भूत्वा रसात्मकः. हरे कृष्ण स्वाती माताजी. हरे कृष्ण. मी प्रत्येक ग्रहलोकात प्रवेश करतो आणि माझ्या शक्तीद्वारे ते आपल्या कक्षेत स्थित राहतात. मी चंद्र होऊन सर्व वनस्पतींना जीवन रसांचा पुरवठा करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग भगवंतांना, जसं आपण म्हटलं की भगवंतांना आपण कुठे बघितलंय, ज्या पाण्याच्या रसामध्ये, ज्या पृथ्वीच्या सुगंधामध्ये, ज्या बलवानांच्या बलामध्ये, बुद्धिवानांच्या बुद्धीमध्ये प्रत्यक्ष भगवंतांनी या ठिकाण आणि भगवंतांच्या ज्या विभूती वर्णन केल्या त्याच्याही आधी तू कुठे मला बघू शकशील. आणि ज्या अर्जुनाने जे प्रश्न केलेले आहेत, आणि म्हणूनच हे भगवंतांचं हे जे तत्व आहे, हे परमतत्व, जे कालही आपण परवाच्याही अध्यायात बघितलं, की मग या तत्वांनी आणि या शक्तींनी, की जे विश्वरूप दर्शन प्रत्यक्ष भगवंतांनी स्वतःच्या शक्तींमधनं दाखवलेलं आहे, की जिथे रथावर आरूढ भगवंत होते, परंतु कुठेतरी पाठीमागे ते स्वतःच्या शक्तींनी, स्वतःमधल्या ज्या पोटेन्सीज, त्यांच्यामधल्या त्या सर्व परा अपरा शक्ती ज्या त्यांच्यापासून आहेत, त्या सर्वश्रेष्ठ शक्तींनी, आणि त्याच्यातूनच त्यांनी ते विश्वरूप, जे चराचर त्यांच्यामध्ये, त्या चराचराचं ज्यांच्यामध्ये पूर्णपणे अवशेष आहे, त्याचं रूप भगवंतांनी दाखवलंय. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत की हे महाविष्णूचं जे तत्व आहे ते
प्रत्येक ग्रहलोकामध्ये भगवंत प्रवेश करतात आणि ते क्षीरोदकशाही विष्णू म्हणून प्रवेश करतात. गर्भोदकशाही विष्णू की कशा प्रकारे यांचा वास असतो तिथे, कशा प्रकारे निवास असतो या परमात्म्याचा, ज्या सजीवाचा आपण म्हटलं, या सजीवामध्ये जो परमात्म्याचा वास असतो तो क्षीरोदकशाही विष्णू. आणि या ब्रह्मांडामध्ये जी प्रत्यक्ष भगवंतांच्या श्वासामधून अनेक ब्रह्मांड, त्यांच्या इच्छेतून अनेक ब्रह्मांड निर्माण झालेली आहे, तिथे भगवंतांचं तत्व हे निश्चितच अस्तित्वात असतं. आणि म्हणून आपल्याला दिसतील की इतके मोठे मोठे ग्रह, मग एखादी कलिंगड उचललं आणि ते कलिंगड खाली टाकलं तर ते निश्चित खालीच पडेल हो, त्या गुरुत्वाकर्षणामुळे किंवा त्या एखाद्या शक्तीमुळे. मग ती शक्ती कुठून आलेली आहे? ही शक्ती ही भगवंतांची शक्ती ही या प्रत्येक ग्रहामध्ये तिने प्रवेश केलेला आहे, म्हणून ती कुठेतरी अवकाशामध्ये स्थित आहे आणि स्थिर होऊन वावरतीये. म्हणून हे ग्रह हे अवकाशामध्ये फिरत आहे. आणि म्हणून मी चंद्र होऊन ज्या वनस्पतींमध्ये सुद्धा प्रत्यक्ष भगवंत आहेत, मग ज्या परमात्म्याचा निवास आपण हृदयामध्ये म्हटलं, त्याच भगवंतांचा वास हा आपल्या शरीरामध्ये कशा प्रकारे, की मग ज्या अग्नीमध्ये त्यांचा वास आहे, ज्या पाण्यामध्ये त्यांना आपण शोधू शकतो, अशा प्रकारे ज्या अन्न रसामध्ये, की ज्या जठराग्नीमध्ये त्यांचा कुठेतरी निवास, त्यांचं कुठेतरी वावर आहे आणि त्यांचं कुठेतरी अस्तित्व आहे, त्याच्यामुळे सगळा समतोल राखला जातोय. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्तः पंचाम्यन्नं चतुर्विधम्. कोणी हँड रेस केलाय? 1 मिनिट माताजी. हा प्रभूजी वाचा तुम्ही, मी पुढच्या वेळी देते कोणाला, मी बघते. आणि वाचा प्रभूजी. सर्व प्राणी मात्रांच्या देहातील जठराग्नी मी आहे आणि 4 प्रकारच्या अन्नाचे पचन करण्याकरता मी प्राण व अपान वायूशी संयोग साधतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच सर्व प्राणी मात्रांच्या, की ज्या वनस्पतीतील रस सुद्धा चंद्रापासून येतो, त्याच्यामध्ये सुद्धा माझं अस्तित्व आहे. व भगवंतांनी ज्या प्रकारे विभूती सांगितलेल्या आहेत, त्याच प्रकारे भगवंतांचं अस्तित्व आणि वास कुठे आहे, तर या जठराग्नीमध्ये. मग कुठेतरी तो जो समतोल राखला जातो, ज्या अन्नाचं पचन होतं, मग ज्या आपण चावतो, गिळतो, मग ज्या आपण कुठेतरी पितो, म्हणजे कुठेतरी सक केल्या जातात, कुठेतरी चोखल्या जातात, या निरनिराळ्या प्रकारच्या अन्नाचं पचन हे भगवंतांच्या या जठराग्नीमुळे. कारण या जठराग्नीचा बघा, म्हणून कुठेतरी ऍसिडिटी झाली, कुठेतरी त्या अन्नाला या तामसिकतेला खाल्लं किंवा कुठेतरी त्या स्पायसी अन्नाचं ग्रहण केलं, तर बघा कुठेतरी तो समतोल ढळतो. म्हणजे त्या अन्नाच्या रसामध्ये सुद्धा तो समतोल भगवंतांमुळे आहे. आणि हे कुठेतरी, आणि ज्या प्राण आपान वायूचं कुठेतरी देवाणघेवाण केली जाते, ही सर्व संलग्न कशाशी आहे, तर त्या परमात्म्यामुळे निगडीत आहे. त्या परमात्म्यामुळे याचा संयोग साधला जातोय. आणि म्हणूनच या सगळ्या क्रिया व्यवस्थितपणे पार पाडल्या जातात. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमपोहनं च वेदैश्वरम सर्वैरहमेव वेद्यो वेदांत कृद्वेद विदेव चाहं. 1 मिनिट माताजी, मी उर्मिला माताजी नवीन आहेत, त्यांना मी अनम्यूट करते माताजी. हरे कृष्ण. Okay. उर्मिला माताजी, तुम्ही अनम्यूट होऊ शकता. वाचा माताजी. नेट प्रॉब्लेम कुठेतरी माताजी, कुठेतरी नेटवर्कचा इश्यू आहे. स्वाती माताजी वाचा, त्यांना नंतर सांगा. हरे कृष्ण. मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे. निसंदेह मी वेदांताचा संकलक आहे आणि वेदांचा ज्ञाताही मीच आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून ही संकल्पना, हा जो संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन आपण जे जाणलेलं आहे, कुठेतरी मी या भगवंतांचा अंश आहे. आय एम क्रिएटेड अँड ही इज क्रिएटर. हे कुठेतरी ज्यांनी जाणलंय की तो निर्माता आहे आणि मी त्याच्यापासून निर्मित आहे. ते अस्तित्व वेगळं आहे, परंतु मी त्याचाच अंश आहे. आणि म्हणूनच हा भगवंत प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतोय, हे जाणणं, त्या परमात्म्याचे आपण अंश आहोत. आणि म्हणून ज्या काही स्मृती विस्मृती आहेत, आणि म्हणूनच भगवंतांनी हे ज्ञान का दिलंय हो, कारण कुठेतरी भगवंतांचे अंश आपण आहोत. हे आध्यात्मिक ज्ञान आपण ग्रहण करू शकतो, तेवढी आपली पात्रता आहे. का? कारण ती त्या परमात्म्यामुळे आहे, हे जाणायचंय. कारण त्या परमात्म्याचे आपण अंश
अंश आहोत. म्हणून या गीतेला आपण या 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 ज्ञानाचं आपण कुठेतरी संपादन करू शकतो आणि म्हणून आपल्याला ती विसरण्याची किंवा मेमरीज म्हणून ती आपल्याला कुठेतरी जी आत्मसात करतो, कुठेतरी आपण जे ग्रहण करतो आणि कुठेतरी ती स्मरण करतो, हे सर्व भावना या भगवंतांपासून कुठेतरी उत्पत्ती झालेली आहे त्यांची. आणि म्हणूनच त्या विस्मृती स्मृती या भगवंतांपासून आहे. ज्ञान विस्मृती, ज्या अन्नामध्ये भगवंतांचा वास बघा, की ज्या प्रत्येक गोष्टीमध्ये, ज्या अन्नाच्या रसामध्ये आपण जसं बघितलं की भगवंतांचा वास आहे. आणि म्हणून या वेदांत सूत्रामध्ये याचा खूप सखोलपणे उल्लेख केलेला आहे की कशा प्रकारे भगवंतांचं या वेदांत सूत्रांनुसार अस्तित्व जाणायचं आहे. आणि म्हणूनच निस्संदेह मी या वेदांतांचा संकलक आहे आणि वेदांचा ज्ञाताही मीच आहे. म्हणून ज्या यजुर्वेद, सामवेद, ऋग्वेद आपण जे म्हणतो, या सर्वांना वेदांना जाणलं म्हणजे काय, तर भगवंताला जाणायचंय, या वेदांत सूत्राला जाणायचंय. मग हे वेदांत सूत्र म्हणजे काय आहे आणि म्हणूनच या वेदांत सूत्रानुसार आपल्याला काय जाणायचं आहे. हरे कृष्ण स्वाती माताजी. किरण प्रभूजी वाचा. कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. कृष्ण. च्युत क्षर आणि अच्युत अक्षर असे जीवांचे दोन वर्ग आहेत. भौतिक जगतात सर्व जीव च्युत असतात आणि आध्यात्मिक जगतातील प्रत्येक जीवाला अच्युत म्हटले जाते. 15.17 या दोहो व्यतिरिक्त एक परम पुरुष परमात्मा आहे, जे स्वतः अव्ययी भगवंत आहेत आणि तेच त्रिलोकांमध्ये प्रवेश करून त्यांचे पालन पोषण करीत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग या वेदांत सूत्रामध्ये जो उल्लेख केलेला आहे की च्युत आणि अच्युत, मग जे क्षर आहेत व च्युत म्हणजे जे भौतिक जगतातील आहेत आणि जे अच्युत म्हणजे जे ते पडू शकणार नाहीत आणि त्यांचा कुठेतरी, हरे कृष्ण, काळजी घ्या जरा, बोलण्याचा आवाज येतोय. म्हणून या च्युत आणि अच्युत या भौतिक आणि आध्यात्मिक, मग हे अच्युत म्हणजे काय, तर अव्यक्त, ज्यांनी या अव्ययी अशा भगवंतांना जाणलेलं आहे, ज्या परमात्म्यांचे आपण अंश आहोत, अशा ज्या आध्यात्मिक भावनेमध्ये स्वतःला आणले, ते अक्षर. आणि म्हणून ते अच्युत. या जीवांचे हे दोन वर्ग आहेत. भौतिक जगामधले सर्व जीव हे च्युत आहेत की ज्यांना कुठेतरी ते अजूनही परमात्म्याचा अस्तित्वाला जाणलेलं नाहीये, परंतु ज्याने या आध्यात्मिक जगतामध्ये येऊन मग स्वतःला त्या भौतिक जगतातील बंधनांपासून मुक्त करून, अनासक्त करून कुठेतरी त्या जगतामध्ये, आध्यात्मिक जगतामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या जीवाला निश्चितच अच्युत म्हटलेलं आहे. आणि त्या दोहो व्यतिरिक्त जे याच्याही पलीकडे श्रेष्ठ आहेत ते प्रत्यक्ष भगवंत. आणि मग या च्युत अच्युत पलीकडे जे परम कारण, परम तत्व आहे, परमात्मा आहेत, ते अव्ययी भगवंत आहेत. आणि तेच त्रिलोकामध्ये पोषण त्यांना प्रवेश करून, आणि ज्या आपण बघितलं की ज्या सूचक अभिव्यक्ती आपण बघितल्या की कशा प्रकारे या तू जगतामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि म्हणूनच या सर्व व्यक्तींच्या कुठेतरी त्या सूचकतेने भगवंतांचा अंश त्याच्यातून दाखवलेला आहे की प्रत्यक्ष यामध्ये तुम्हाला बघू शकतील, परंतु प्रत्येक सजीवाने मध्ये मग माझा अंश आहे. आणि म्हणूनच ममई वांशो जीव लोके जीवभूत सनातन, अशा प्रकारे आपण या भगवंताला, या परमात्म्याला जाणून घ्यायचे की जे या सर्वांचं पालन पोषण करता आहे. यस्माक्षरमतीतोऽहम् अक्षरादपि चोत्तमः अतोऽस्मि लोके वेदे च प्रथितः पुरुषोत्तमः. हरे कृष्ण. स्वाती माताजी. हरे कृष्ण माताजी. मी च्युत आणि अच्युत यांच्याही अति दिव्य आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे, बरोबर आहे का त्याच्यावर स्लाइडवर? नाही, बरोबर आहे. ते बरोबर मुद्दाम मध्ये आणलेलं. मी च्युत आणि अच्युत यांच्याही अति दिव्य आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये तसेच वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या परमात्म्याला की कुठेतरी जो या च्युत आणि अच्युत म्हणजे कुठेतरी भौतिक आणि आध्यात्मिक यांच्या सुद्धा कुठेतरी अतीत आहे, आणि जो दिव्य आहे, सर्वश्रेष्ठ आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येकामध्ये ज्याचा निवास आहे, अशा या जगतामध्ये तसेच वेदांमध्ये सुद्धा प्रत्यक्ष पुरुषोत्तम म्हणून
आणि म्हणूनच या विष्णू रूपाला, ज्या परमात्म्याला आपण जाणलेले, हे अतिशय सर्वश्रेष्ठ, की प्रत्यक्ष देवांनाही हे जाणण्याचा ज्यांनी प्रयत्न केलाय, ज्या ब्रह्मांनी आणि शिवांनी, ज्यांना सृष्टीची निर्मिती करायला सांगितली, त्या ब्रह्मांनीही अडचणींच्या वेळी या परमात्म्याचीच प्रार्थना केलेली आहे. आणि म्हणून पुढे जाऊन आपल्याला तेही बघायचंय 17व्या अध्यायामध्ये, की कशा प्रकारे ओम तत्सत या शाश्वत अशा जगताशी निगडीत, परंतु कुठेतरी या भौतिक जगाची ज्यांनी निर्मिती केलेली, या सृष्टीची निर्मिती, त्या ब्रह्मांनी सुद्धा परमात्म्याच स्तुती केलेली आहे, आणि त्या शिवांनी सुद्धा भागवतामधून या भगवंतांचीच स्तुती केलेली आहे. कारण कुठेतरी त्यांचं मन, कारण कुठेतरी या देवी देवता या सर्वश्रेष्ठ भक्त आहेत, सर्वश्रेष्ठ अतिशय तशा या शुद्ध रूपामध्ये आहेत, आणि म्हणूनच त्या भगवंतांच्या अतिशय निकट आहेत. आणि ज्या भगवंतांनी सांगितलं की ते त्यांचे ऍडमिनिस्ट्रेटर्स, म्हणजे कुठेतरी सर्वोच्च नियंत्रक परमात्मा आहेत, परंतु ते त्यांच्यापासूनच आहेत. म्हणून जे देवी देवतांना जे काही अर्पण करतायत, ते प्रत्यक्ष विष्णूंनाच अर्पण केलेलं जात आहे. आणि म्हणून या सर्वांच्या अतीत असे दिव्य पुरुषोत्तमांना जाणायचंय. अशा या देवी देवता ज्या प्रत्यक्ष भगवंतांची प्रार्थना करतायत आणि ज्या भगवंतांना जाणण्याचा प्रयत्न करतायत, की ज्या ब्रह्म आणि शिवांना बघा, की ज्यांनी ब्रह्मांनी सुद्धा भगवंतांचं ध्यान केलेलं आहे. असं या ब्रह्म निर्मोहाबद्दल पण आपण जाणू शकू, की जेव्हा कृष्ण ह्या ग्वाल्याच्या रूपामध्ये होते, तेव्हा या ब्रह्मांनी सुद्धा कुठेतरी बघायचा प्रयत्न केला, की या ग्वाल्यामध्ये मग खरंच परमपुरुष दडलेले आहेत, खरंच हे परमपुरुष आहेत का? कारण त्यांनी ते जाणायचा प्रयत्न करण्यासाठी कुठेतरी मिश्किलपणा केलेला आहे प्रभूंबरोबर, ज्या भगवंताबरोबर. त्यांनी त्यांच्या गायी आणि त्यांनी त्यांच्या गोपांना 1 मिनिटासाठी, कुठेतरी त्यांच्या 1 मिनिटासाठी, की जे पृथ्वीवरती 1 वर्ष म्हणून होतं, आणि त्या 1 मिनिटासाठी ब्रह्मा त्यांना कुठेतरी गायब करतात. परंतु जेव्हा ते पृथ्वीवर 1 मिनिटामध्ये येतात, तेव्हा ते बघतात की सर्वत्र जसं काही झालंच नाहीये, असं सर्वत्र वावर होता. कारण त्या भगवंतांपासून सर्वांची उत्पत्ती झालेली होती, त्या सर्व गायींची, सर्व गोपांची, आणि कुठेही काही दुःखाचा लवलेश नव्हता. कारण आनंदी आनंद त्या भगवंतांपासून होता, की ज्यांचं रूप भगवंतांनी सर्वांचं रूप धारण केलेलं होतं. जे ब्रह्मानंतर भगवंतांना शरण आलेले आहेत, की मी तुम्हाला जाणू शकलो नाही, तर निश्चित अशा या ब्रह्मांनी भगवंतांचं स्मरण केलेलं आहे, त्यांचं गुणगान केलेलं आहे, त्यांचं ध्यान केलेलं आहे अनेक अडचणींच्या वेळी, की ही जबाबदारी जी भगवंतांनी दिली आहे, ही सृष्टी निर्मितीची, ही माझ्याकडून उत्तम प्रकारे पार पाडली जावी, त्यासाठी ब्रह्मांनी भगवंतांचं स्मरण केलेलं आहे. यो मामेवं सम्मूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्वविद्भजति मां सर्वभावेन भारत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. स्लाइड दिसत नाही माताजी. बघा, आली का? नाही अजून. प्रभूजी दिसतीये तुम्हाला? आली. हा, ठीक आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो मला संशयरहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो, तो सर्वज्ञ होय. म्हणून हे भारता, तो माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जिथे मी म्हटलं, की जिथे श्रद्धा आहे तिथेच ती प्रेम भक्तीमध्ये विलीन होऊ शकते. संशय म्हणून जो जाणतो, म्हणून संशय मनामध्ये नसताना कुठेही प्रश्न असणं आहे, प्रश्नांचा मनामध्ये अगदी भडीमार झालेला आहे मनावरती, परंतु संशयात जर असला तर मग त्या श्रद्धा मार्गावरती निश्चितच त्या परमात्म्याला, त्या पुरुषोत्तमाला जाणू नाही शकणार. परंतु जो संशय रहित होऊन त्या पुरुषोत्तम भगवानांना जाणतोय, तो सर्वज्ञ होय, आणि त्याला मग ते ज्ञान मिळालेलं आहे, तो ज्ञानाने परिपूर्ण आहे, आणि तोच त्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होऊ शकतो. त्या भक्तीच्या त्या टप्प्यावरती तो निश्चितच स्वतःला यशस्वीपणे उन्नत करू शकतो, आणि तोच त्या ज्ञानामध्ये परिपूर्ण होऊ शकतो. आणि म्हणून अशा या वेदांत सूत्रामध्ये, की जे अत्यंत गुह्य ज्ञान, ज्या भगवंतांनी आपल्याला हे जे ज्ञानाचं खजिना उघडून दिलेला आहे, हे निश्चितच कुठेतरी परम गुह्य हा गाभा आहे, हे जाणून घ्यायचं आहे. हरे कृष्ण. प्रभूजी, हरे कृष्ण. शेवटचा श्लोक आहे. हरे कृष्ण. येत नाहीये का त्यांच्याकडे स्लाइड? बहुतेक दिसत नाहीये. ठीक आहे, वाचा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माता. ओके प्रभूजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे निष्पाप अर्जुना, हा वैदिक शास्त्रांचा परम गुह्य गाभा आहे, आणि तो आता मी तुला प्रकट केला आहे. जो कोणी हे जाणेल तो बुद्धिमान होतो आणि त्याच्या प्रयत्नाद्वारे सिद्ध होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी.
आणि म्हणूनच या वैदिक शास्त्रांचा, ज्या वेदांत सूत्राचा, की ज्याच्यामध्ये च्युत अच्युत या शक्तींपुढे या भौतिक आध्यात्मिक जगतापेक्षाचा जो परमश्रेष्ठ परमात्मा आहे, ज्या परम तत्वाला जो जाणतो आहे, हे सर्व जाणण्याचा हा जो वैदिक शास्त्रांचा मग एक उत्तम भक्तच हे जाणू शकतो. आणि ज्याप्रमाणे हे गुह्य ज्ञान जसं भगवंतांनी दिलं, गुह्यतम दिलं, आणि जे राजगुह्य ज्ञान आपण 9व्या अध्यायामध्ये बघितलं की एक उत्तम भक्त काय असतो, आणि मग तो उत्तम भक्तच या परमात्म्याला ज्यांनी जाणलेला आहे, जो आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये या भक्ती मार्गावरती आहे, या भक्ती सेवेने भगवंतांना जाणतो आहे, जो पूर्णपणे भगवंतांच्या भक्तीत प्रेमामध्ये आहे, तो निश्चितच भगवंतांनी हे ज्ञान जे दिलेले आहे ते निश्चितच तो जाणू शकतो आणि त्याप्रमाणे तो बुद्धिमान होऊ शकतो. आणि हे ज्ञानाने तो परिपूर्ण होऊ शकतो. कारण ज्या शांती सूत्राला, ज्या सर्वोच्च नियंत्रकाला, कारण जो परमात्मा हा भगवंतांचा निवास आहे, या आत्म्याबरोबर परमात्म्याचा जो निवास आहे, ते जाणून जो आत्मसाक्षात्काराची भावना जोपासतो आहे, तो निश्चितच कुठेतरी ज्ञानामध्ये परिपूर्ण होऊन तो त्याच्या प्रयत्नांद्वारे, बघा, कारण जिथे इच्छा आहे तिथे मार्ग, मग ते प्रयत्न करण्याची कुठेतरी इच्छा आहे आणि म्हणून तो प्रयत्नांद्वारे सिद्ध होतो आहे. कारण त्या वेदांचा अभ्यास, ज्या व्यास मुनींचं आपण सांगितलं की ज्या नारद मुनींना, त्यांना कुठेतरी ते सर्व ईशोपनिषद लिहून सुद्धा कुठेतरी त्यांना समाधान नव्हतं, की जेव्हा नारद मुनींनी त्यांना सांगितलं, कारण कृष्णाला पूर्णपणे त्यांना जाणल्यासारखं वाटत नव्हतं आणि कुठेतरी कृष्णाचं पूर्णपणे वर्णन केलं आहे, कृष्णाला पूर्णपणे आपण व्यक्त केलं आहे, हे जेव्हा त्यांना जाणवू शकत नव्हतं, कुठेतरी ते असमाधान, अतृप्त होते, तेव्हा नारद मुनींनी त्यांना भागवतम, मग श्रीमद भागवतम त्यांनी जे लिहिलेलं आहे, तिथे तुम्ही प्रत्येक स्कंदातून ज्या भगवंतांची ओळख घेता, ते कुठेतरी परिपूर्ण ज्ञान वाटलेलं आहे व्यासमुनींनी, आणि मग त्यांनी त्याची पूर्णपणे ते असं उल्लेखित केलेलं आहे. आणि म्हणून ज्या प्रयत्नांद्वारे भगवंतांना जाणण्याचा ज्यांनी प्रयत्न केला, तो निश्चितच या प्रयत्नांनी सिद्ध होतो. इति पंचमोध्याय समाप्त. हा खूप छोटा पण अत्यंत महत्वाचा आणि अत्यंत सुरेख अध्याय आहे. माझ्या वेदांत हरे कृष्ण सूत्रांचा माताजी. आपण, हरे कृष्ण प्रभूजी. तो 20व्या श्लोकावरती चित्र कोणाचं होतं ते श्रीकृष्णाबरोबर? हे श्रीकृष्ण बरोबर ना? शेवटची स्लाइड हे ना भागवतांमधलंच आहे, मी तुम्हाला सांगते, कारण हे ज्ञानासाठीच कुठेतरी वेदिक स्क्रिप्चर्स मधलंच आहे. परंतु मी तुम्हाला सांगते, हे तुम्हाला दोन्ही, कारण मला काय झालंय, प्रेमकिशोरी माताजी आहेत, त्यांनी काही काही स्लाइड्स बनवल्या आहेत, तर त्याचा उल्लेख केला आहे काही. मी निश्चितच तुम्हाला त्या ह्याच्यातलं पण तुम्हाला मला सांगायचं आहे. दोन ज्या विश्वामित्र, मी फक्त कन्फर्म करीन ते, कारण ह्याच्यातले आणि दोन्ही तुम्हाला स्लाइड मी कन्फर्म करेन की जे रामाच्या ह्याच्यातलं आहे. कारण एक आपण कपिल मुनींनी ज्ञान देताना जे आहे, कपिल मुनींचं ज्ञान, आणि जे ज्ञान देताना आपण जे आहे, तर ते निश्चितच मी तुम्हाला दोन्ही स्लाइड्स सांगेन. मी हे कुठेतरी नोट करून ठेवते ही स्लाइड आणि तुम्हाला सांगते याचं चित्र, की ज्ञानाचं परिमार्जन आणि जे वैदिक तत्वांना जाणण्यासाठी हे कुठेतरी प्रतिकात्मक अशी ही आकृती दाखवली. इति पंचमोध्याय समाप्त. कोणाला काही प्रश्न असतील तर निश्चित विचारा. हरे कृष्ण. कोणाला प्रश्न असतील तर हँडरेस करा. प्राची माताजींनी प्रश्नासाठी केलाय का हँडरेस? नाही, वाचण्यासाठी केलंय. मी एक प्रश्न विचारू का माताजी? बोला माताजी, बोला. विश्वेश्वर प्रभूजींनी केलाय, नंतर करा. परमनिवासाची ही माहिती सशर्त आत्म्यांना का दिली जाते? त्याचं लक्षात येत नाही. म्हणजे परम कुठल्या अध्यायामधला उल्लेख आहे माताजी? परमनिवास हे 15 अध्यायातलंच आहे. परमनिवासाची ही माहिती सशर्त आत्म्यांना का दिली जाते, हा प्रश्न आहे. अच्छा. आणि मग काही सांगितलंय का त्यांनी, त्याचा संदर्भ दिलाय? त्यांनी सांगितलंय की एखाद्याला मोहित करण्यासाठी आणि स्वतःला त्या शाश्वत जगात हस्तांतरित करण्याची इच्छा निर्माण करण्यासाठी. म्हणजे सशर्त म्हणजे बघा, जो प्रयत्नपूर्वक करतोय, म्हणजे कुठेतरी प्रयत्नांनी त्याला सिद्ध व्हायचंय, कुठेतरी त्या शाश्वत जगाला जाणून घ्यायचंय, बरोबर? आणि म्हणून मग प्रश्न काय पूर्ण, तो प्रश्न काय आहे? परमनिवासाची ही माहिती सशर्त आत्म्यांना का दिली जाते? उत्तर आहे एखाद्याला मोहित करण्यासाठी आणि स्वतःला त्या शाश्वत जगात हस्तांतरित करण्याची इच्छा निर्माण करण्यासाठी. अगदी बरोबर. आणि म्हणून दुसरं कारण, जिथे आपण ही स्लाइड बघितली बघा माताजी, आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलं की जो या भौतिक जगामध्ये कुठेतरी परत येत नाही परतून, जी आपण ही स्लाइड बघितली बघा,
की पण जिथे हा बघा, प्रश्न थोडा मग या संभ्रमात टाकतो परमधामाला माताजी. बघा, संभ्रमात नाही बघा, परमधाम म्हणजे कुठलं? तुम्ही पहिलं वाचा, काय तुम्ही वाचलं? परत प्रश्न वाचा. परम निवासाची. परम निवासाची. मग परम निवास म्हणजे भगवंतांचं धाम, बरोबर? मग या अच्छा. सशर्त जीवाला म्हणजे काय? तर या सजीवाला, मग या सजीवाला ही का दिली जाते? त्याला मोहित करण्यासाठी नाही, तर त्याला त्या परमधामाला पोहोचवण्यासाठी. आणि म्हणूनच बघा, तुम्ही इकडे बघताय की या हो. जीवाला या परमधामाकडे जायचं असेल तर तो पुन्हा या भौतिक जगामध्ये परतून येत नाही. अच्छा. आणि म्हणूनच त्याला त्याच्याबद्दल सांगितलं जातं, ते जे ज्ञान दिलं जातं ते ज्ञान ग्रहण करून तो कुठेतरी जेव्हा त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये येतो, ज्या परमात्म्याचं त्याचं अस्तित्व त्याला कळतं, तेव्हा त्या परमात्म्याच्या अस्तित्वाला जाणण्यासाठी तो निश्चितच त्या परम निवासाची माहिती दिली जाते त्याला. आणि कुठेतरी मग त्या शाश्वत परमधाम म्हणजे काय? तर शाश्वत. आपलं हे काय आहे? भौतिक जग अशाश्वत आहे, अशाश्वत. आध्यात्मिक जग हे शाश्वत जग आहे. आणि शाश्वत. म्हणूनच या शाश्वत परमधामाची त्याला माहिती दिली जाते, कारण कुठेतरी त्यांनी त्याच धामाला कृष्ण वाट बघतायत. वा वा. कृष्ण म्हणतायत, तू माझ्याकडे ये. ज्या हा. महासागरामध्ये कृष्णाने हात दिलेला आहे, परंतु हो, ते हो. त्या कृष्णालाच कुठेतरी विसरायला झालेले आहे, त्या योग मायेला कुठेतरी विसरायला, कारण या मोह मायेमध्ये तू अडकलेला आहेस. आणि म्हणून त्या सशर्त, कारण त्याचा मूळ स्वभाव आहे, तो जाणू शकतो हे, परंतु बॉल इज इन युअर कोर्ट. तुला काय करायचंय हे भगवंतानी तुमच्यावर सोडलंय. मग भगवंतांचा कुठलाही अट्टाहास नाहीये तुम्ही हे करून, कारण मग शेवटी तुम्ही तुमच्या कर्माने ते करता आहात. आणि म्हणून जे काही तुम्ही तुमच्या इच्छा वासनांमुळे करताल, जर तुम्ही स्वतःला आध्यात्मिक मार्गावरती टाकलं तर निश्चितच त्या परमधामाला जाणू शकाल. हे जाणायचं माताजी. हरे कृष्ण. धन्यवाद. हरे कृष्ण. धन्यवाद हरे माताजी. कृष्ण. हरे कृष्ण. विश्वेश्वर प्रभूजींना अनम्यूट करूया. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण मॅडम. हरे कृष्ण प्रभूजी, बोला. माझा एक असा प्रश्न आहे की गीतेमध्ये, भगवद्गीतेमध्ये 2 मार्ग सांगितलेत मोक्ष प्राप्तीसाठी. एक सांख्य योग मार्ग आहे आणि एक कर्मयोग मार्ग. मग तसे इतर कोणते मार्ग आहेत आणि कोणता मार्ग सुलभ आहे आणि तो का सुलभ वाटतो किंवा सुलभ असावा, असं तुमचं काय मत आहे त्याच्यावर? पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही हे जे कुठून वाचलं, आता मला सांगा की सांख्ययोग आणि कर्मयोग हे कुठून तुम्ही वाचलं? म्हणजे ते माझे एक आध्यात्मिक आहेत माझे मित्र, ते पाठवतात मला. नाही आणि ते मग इथेच कुठेतरी तुम्ही चुकलायत प्रभूजी, कारण हे हा. ज्ञान खूप महत्वाचं आहे प्रभूजी. मग तुम्ही आता काय जाणलं? 15व्या अध्यायापर्यंत तुम्ही काय जाणलं? हाच प्रयत्न करा. नाही, म्हणून ते- भगवद्गीता आधी वाचा. नाही प्रभूजी, की आता प्रश्न विचारलात, बरं झालं की जेव्हा तुमचं ज्ञान तुम्ही कुठेतरी पडताळून बघा. कारण भगवद्गीता जशी आहे तशी ही तुम्ही अजून थोडं थांबा, म्हणून अजून 3-4 अध्याय बाकी आहेत. तुमचं उत्तर तुम्हाला 18व्या अध्यायात निश्चित मिळेल. कारण मग फक्त सांख्ययोग आणि कर्मयोग तुम्हाला काहीच देत नाही. भगवंतांनी कर्म करायला सांगितलंय, पण कर्म संन्यास योग तुम्हाला देतो. तुम्हाला भक्तियोग हा उत्तम मार्ग आहे आणि तोच सगळ्याची शिडी आहे. म्हणून भक्तीचा मार्ग हा सर्वात श्रेष्ठ मार्ग आहे. कर्मयोग आणि सोपा पण मार्ग आहे सांख्ययोग ना. आणि कर्मयोग आणि ज्ञानयोग तुम्हाला फक्त भक्तीच्याच मार्गावर नेतात. म्हणून भगवंतांनी सांगितलंय, कितीही पाप केलेली असू दे, त्या वाल्याने इतकी पाप केली होती तरी नारद मुनींनी जेव्हा त्यांना ज्ञान दिलेलंय, त्यांना जेव्हा भक्ती योगाबद्दल ज्ञान दिलं, भगवंतांच्या भक्तीमध्ये जेव्हा ते रममाण झाले, तेव्हा ते इतके समाधिस्थ झाले की त्या वाल्याचा वाल्मिकी झाला आणि त्या वाल्मिकीने रामायण रचलेलं आहे. हे आपण जाणा. म्हणून त्या भक्ती योगाला, म्हणून हे तुम्ही की कोणीतरी सांगितलंय, ही जी कल्पना आहे हे ज्ञान नाही प्रभूजी. म्हणून प्रभुपादांनी तेच परत परत सांगितले की जे भगवंतांच्या मुखकमलातून आलेलं आहे ते ज्ञान आहे, इतर सगळ्या कल्पना आहेत. आणि म्हणून त्या जर कल्पनांना व्यवस्थितपणे जाणलं नाही तर ते ज्ञान पूर्णपणे घेतलेलं नाहीये प्रभूजी. आणि म्हणून हे जाणण्याचा प्रयत्न करा. मी रेकॉर्डिंग थांबवते.